नमस्कार मंडळी, आता आम्ही थोड्याच वेळामध्ये लॉस्ट वर्ल्ड ऑफ तंबूनच्या रिसॉर्टला पोहोचत आहोत. बघा इथं आलो आम्ही आता. आम्ही आलो इथं रूम मध्ये. अच्छा, इथल्या हॉटेलमध्ये आलो. सनवेच आहे हॉटेल. बघा तुम्ही रूम पहा, छान रूम दिली यांनी. आतापर्यंतची सगळ्यात छान रूम. या ठिकाण बघा तुम्ही कसं छान असं हे घराचं आहे. या ठिकाणी पहाड वगैरे आहे. हॉटेलमध्ये रूम एकदम छान. आम्ही आता थोडा आराम केला आणि आराम करून आम्ही आता हॉटेलमधून आता लॉस्ट वर्ल्डच्या एंट्रन्समध्ये जातो आहे. तुम्ही समोर बघू शकता. छान आणि आता जे तिथं असणार आहे तिथं खूप सारे असणार आहे, खूप राईड असणार आहे. असं वेगवेगळं तिथं रात्री 12 वाजेपर्यंत ओपन असणार आहे. तिथं एन्जॉय करू आम्ही रात्री 12 वाजेपर्यंत. आणि जसजसे आम्ही व्हिडिओ करू तुम्हाला दाखवू. हा मागचा एरिया तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. असं वातावरण एकदम छान आहे. संध्याकाळचे 6:15 वाजले. आता आम्ही सुरुवात करतो. आता मध्ये आता आम्ही जातोय. मी व्हिडिओ चालूच ठेवतो आता. आम्ही आता मध्ये आलेलो आहोत लॉस्ट वर्ल्डच्या. आता आम्ही मध्ये जाण्यासाठी पासेस कलेक्ट करत आहोत. हे पासेस आम्हाला मटा फेअर मध्ये डिस्काउंटेड भेटलेले आहेत. इथे यांनी अशा नैसर्गिक ठिकाणी असे हे बीच तयार केलेलं आहे. तुम्ही बघू शकता मागचा परिसर किती सुंदर आहे. झाडं झुडप आणि तिथं हे बीच किती छान दिसतंय. इथं यांनी असं बीच सारखं तयार केलेलं आहे आणि इथं समुद्राच्या वेव्ह येतात या बीच मध्ये असं त्यांनी दाखवलेलं आहे. इथं आता संध्याकाळी एक शो आहे आणि तो आदिवासींच्या त्यांच्या संस्कृतीविषयी त्यांनी सांगितलं आहे. एक आदिवासी शो आहे हा. तिथं I have a relation with the mother nature.
wonderful tribe of the Malayana. We have our very own guardian. They protect this tribe by casting away all the evil spirit with their claws and fangs. Now, let us welcome Koku and Torune. My great guardians of Malayana, call out the rest of your siblings. Thank you, Koku and Tolune. Well, my friends, the Malayana tribe comes from a very magical place. And from here, we would like to bring you to our home called the Luminous Forest. Until then, thank you for witnessing the tales of the tribe. You may now follow us to visit the Malayana family in the Luminous Forest. Thank you, everyone, and good night. Thank you for watching the shows. 感谢你们的观赏。हे बघा आम्ही आता जंगलात चाललोय. तुम्ही बघू शकता किती घनदाट जंगल आणि किती लाईट लुईट आहे ह्या जंगलात. पण असे आणि बघा इथं असं पाणी पण आहे आणि इतकं घनदाट जंगल अंधार सूट आहे. आणि मला रवींद्र सुधार घनदाट अशा जंगलात असं काळकुट्ट अंधार अशा जंगलात मला घेऊन चालले आहे. तुम्ही बघू शकता आता पुढे काय आहे काय नाही. आपण आता बघूया पुढे काय होतं. बऱ्या चालू झाला रे शो. अच्छा तू मध्ये माणसं बसली असायचे म्हणे प्रोटेक्शन करायला है ना. We gotta give you so much more tonight. Thank you, Lawson. Thank you, everybody. Everybody come together right now and now. आम्ही आता जंगलातून आलेलो आहोत. इथं आता फायर शो चालू झालेला आहे. या शो मध्ये ते फायरच्या वेगवेगळ्या कला सादर करत आहेत. हॉट स्प्रिंगची मजा घेत आहोत. या हॉट स्प्रिंग मध्ये पाण्याचे तापमान 3 डिग्री आहे. आय होप तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. लवकरच आम्ही पार्ट 2 टाकणार, तो पाहायला विसरू नका. आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.